अरे पब्लिक काय म्हणता आगातीचे राजा हाती घेऊन पाहिलं करू इंस्टावरती राज पिजराज मैं शुकेराय साला पब्लिक मस्त काय संडे असली निवांत असणार घरी मला माहित आहे तुम्हाला काय गोष्ट सांगायची तर विषय काय म्हणजे म्हणतो ऐका बरं का तसं असं नाही ऐका असं बघा तुम्हाला सांगतो बघा अशी लई पूर्ण म्हणते की तुमच्या ना व्हिडिओची क्वालिटी चांगली आहे ना तुमच्या कॅमेऱ्याची क्वालिटी चांगली आहे पण भावानो एक गोष्ट लक्षात ठेवा इकडे बघा आमच्या जरी मोबाईलची क्लिअरिटी आणि व्हिडिओची क्वालिटी नाही तरी आमचं जे साऊंड आहे आणि आमचं ते डेअरिंग ते टॉप विषय असतं आणि हॅशटॅग एकच कुठलं हॅशटॅग ऐका